मित्रांनो, काल रात्री झोपताना तुम्ही स्वतःला एक अत्यंत कडक प्रॉमिस केले होते. तुम्ही ठरवले होते की उद्या सकाळी लवकर उठेन, व्यायामाला जाईन, मोबाईलवर फालतू वेळ वाया घालवणार नाही आणि माझ्या ध्येयावर पूर्ण ताकदीनं फोकस करेन. पण सकाळी अलार्म वाजला आणि तो एका सेकंदात बंद करून तुम्ही पुन्हा झोपलात. तुम्ही स्वतःलाच दिलेले प्रॉमिस एका सेकंदात तोडून टाकले. असं का होते? आपण ठरवतो एक आणि वागतो भलतेच, असं का होते? कारण मित्रांनो, तुम्ही स्वतःच्या आयुष्याचे मालक राहिलेले नाहीयेत. तुम्ही तुमच्या मेंदूत तयार होणाऱ्या एका भयंकर रसायनाचे गुलाम बनले आहात. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या मेंदूला कंट्रोल करायला शिकत नाही, तोपर्यंत तुम्ही आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकणार नाही. आजच्या या अत्यंत पॉवरफुल आणि तुमचे डोळे उघडणाऱ्या प्रवासाची सुरुवात आपण एका भयंकर आणि सत्य कथेने करणार आहोत. ही कथा कुण्या एका माणसाची नाहीये, तर ही आजच्या प्रत्येक तरुणाची आणि तुमच्या माझ्या घरात घडणारी रोजची कथा आहे. कल्पना करा, एका 22 वर्षांच्या अत्यंत हुशार तरुणाची. तो डोळ्यात एक भयंकर मोठे स्वप्न घेऊन शहरात येतो. तो स्वतःला प्रॉमिस करतो की मी रात्रंदिवस अभ्यास करेन, माझा स्वतःचा बिझनेस उभा करेन आणि माझ्या आईवडिलांचे नाव मोठे करेन. तो भिंतीवर एक अत्यंत कडक टाइम टेबल लावतो. पहिल्या दिवशी तो खूप मोटिवेटेड असतो. तो कामाला बसतो, पण तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन येते. तो स्वतःला सांगतो की फक्त 1 मिनिट मोबाईल बघतो आणि मग पुन्हा कामाला लागतो. पण मित्रांनो, तो 1 मिनिट कधी 3 तासात बदलतो हे त्यालाही समजत नाही. तो मोबाईलच्या स्क्रीनवर एखाद्या लाचार गुलामासारखा बोटे फिरवत राहतो. एक रील, मग दुसरी रील, मग तिसरी रील. जेव्हा तो भानावर येतो तेव्हा दुपार झालेली असते. त्याचा वेळ आणि त्याचे स्वप्न दोन्ही भयंकररित्या संपलेले असतात. तो स्वतःला शिव्या देतो, रडतो, स्वतःला अपयशी समजतो आणि पुन्हा उद्यापासून लवकर उठण्याचे खोटे प्रॉमिस स्वतःला देतो. आणि हा जीवघेणा खेळ रोज, महिने आणि वर्ष असाच चालू राहतो. शेवटी तो माणूस पूर्णपणे अपयशी होऊन रिकाम्या हाताने स्वतःच्या गावी परत जातो. मित्रांनो, त्याला त्याच्या कोणत्याही बाह्य शत्रूनं हरवले नाही, तर त्याला त्याच्या स्वतःच्याच मेंदूनं आणि त्याच्या आळसानं भयंकर क्रूरपणे हरवले आहे. त्याला स्वतःवर कंट्रोल ठेवता आला नाही आणि त्यानं स्वतःचं आयुष्य स्वतःच्या हातानं जाळून खाक केले. आज आपण या तरुणासारखे स्वतःचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवणार आहोत. स्वागत आहे तुमचं माइंडफुल पेजेस मराठीमध्ये. आज आपण स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या जगप्रसिद्ध सायकोलॉजिस्ट केली मॅकगॉनिगल यांनी लिहिलेल्या द विल पॉवर इन्स्टिंक्ट या अत्यंत क्रांतिकारी पुस्तकाचा एक अफाट मास्टर क्लास अनुभवणार आहोत. हे पुस्तक तुम्हाला हवेत उडायला सांगत नाही, तर हे तुम्हाला तुमच्या मेंदूला हॅक करण्याची जगातील सर्वात जालीम आणि सायंटिफिक कला शिकवते. अत्यंत शांत मनाने, एका नव्या ऊर्जेने आणि पूर्ण फोकसने स्वतःला कंट्रोल करण्याचा हा जादुई प्रवास शेवटपर्यंत अनुभवा. या पुस्तकाची सुरुवात एका अत्यंत भयानक आणि डोळे उघडणाऱ्या सत्याने होते. लेखिका सांगतात की तुमच्या डोक्यात एक नाही तर 2 वेगळे मेंदू आहेत. एक मेंदू आहे जो अत्यंत हुशार आहे, ज्याला तुमचे भविष्य दिसते, ज्याला मोठे यश मिळवायचे आहे. पण तुमचा दुसरा मेंदू हा एका आदी मानवासारखा किंवा प्राण्यासारखा आहे. त्याला फक्त आणि फक्त आत्ताच्या क्षणाचा आनंद हवा असतो. त्याला फास्ट फूड खायचे असते, त्याला रील्स बघायचे असतात आणि त्याला दिवसभर झोपायचे असते. जेव्हा तुम्ही स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करता, तेव्हा वास्तवात तुमच्या डोक्यात या 2 मेंदूंचे एक भयंकर युद्ध सुरू असते आणि 99% वेळा तुमचा तो आदी मानवासारखा मेंदू जिंकतो, कारण आपण त्याला तशी सवय लावली आहे. आज आपण याच आदी मानवाला साखळदंड लावून बांधायला शिकणार आहोत. पुस्तकातील दुसरा आणि अत्यंत जळजळीत नियम आहे डोपामाइनचा भयंकर खेळ ओळखा. तुम्ही कधी विचार केलाय का
की आपण तासनतास मोबाईलवर रील्स का बघत बसतो? कारण जेव्हा तुम्ही मोबाईल बघता तेव्हा तुमचा मेंदू डोपामाइन नावाचे एक रसायन तयार करतो. हे रसायन तुम्हाला एक खोटा आनंद देते. या रसायनाला तुमचे भविष्य, तुमचे करिअर आणि तुमचे नुकसान याच्याशी काहीही देणे घेणे नसते. जेव्हा तुम्हाला काम कंटाळवाणे वाटते तेव्हा समजून जा की तुमचा मेंदू डोपामाइनची भीक मागत आहे. लेखिका अत्यंत कडक शब्दात सांगतात की जेव्हा तुम्हाला मोबाईल बघण्याची भयंकर इच्छा होईल तेव्हा स्वतःला फक्त एक प्रश्न विचारा, हा खोटा आनंद मला माझ्या आयुष्यातील सर्वात मोठ्या ध्येयापासून दूर नेत आहे का? जेव्हा तुम्ही या खोट्या आनंदाला ओळखता तेव्हा तुमची इच्छाशक्ती म्हणजेच तुमची विल पॉवर एखाद्या लोखंडासारखी मजबूत होते. तिसरा आणि तुमचा मोबाईलचा किंवा आळसाचा आजार नष्ट करणारा नियम म्हणजे 10 मिनिटांचा जादुई नियम. जेव्हा आपण एखादे व्यसन सोडायचा प्रयत्न करतो किंवा डाएटवर असतो तेव्हा अचानक आपल्याला एखादी गोड वस्तू खाण्याची भयंकर इच्छा होते. आपण स्वतःला कंट्रोल करण्याचा खूप प्रयत्न करतो, पण शेवटी आपण ती वस्तू खातोच. यावर हे पुस्तक जगातील सर्वात प्रभावी आणि प्रॅक्टिकल उपाय देते. त्याला 10 मिनिटांचा नियम म्हणतात. जेव्हा तुम्हाला एखादी चुकीची गोष्ट करण्याची भयंकर इच्छा होईल तेव्हा स्वतःला सांगा की मी ही गोष्ट नक्की करेन, पण फक्त 10 मिनिटांनंतर. जर तुम्हाला मोबाईल बघायचा असेल तर स्वतःला सांगा की मी 10 मिनिटे थांबतो आणि मग बघतो. मित्रांनो, सायकॉलॉजी सिद्ध करते की माणसाच्या मेंदूत निर्माण होणारी कोणतीही भयंकर इच्छा ही जास्तीत जास्त 10 मिनिटेच टिकते. जेव्हा तुम्ही स्वतःला 10 मिनिटे थांबवता तेव्हा तुमच्या मेंदूतील तो आदिमानवासारखा भाग शांत होतो आणि तुमचा हुशार मेंदू पुन्हा ॲक्टिव्ह होतो. ही 10 मिनिटांची सवय तुम्हाला जगातील कोणत्याही भयंकर व्यसनापासून कायमची मुक्ती देऊ शकते. चौथा आणि तुमच्या मनातील अपराधीपणा नष्ट करणारा नियम, स्वतःला माफ करण्याची ताकद. जेव्हा आपण ठरवलेले काम करू शकत नाही तेव्हा आपण आरशात बघून स्वतःला नालायक समजतो. पण केली मॅकगॉनिगल एक अत्यंत धक्कादायक सत्य सांगतात. त्या म्हणतात की जेव्हा तुम्ही स्वतःवर चिडता आणि स्वतःला अपराधी समजता तेव्हा तुमचा मेंदू भयंकर तणावात जातो आणि तणाव दूर करण्यासाठी तुमचा मेंदू तुम्हाला पुन्हा त्याच चुकीच्या सवयीकडे ओढून नेतो. याला सायकॉलॉजीमध्ये व्हॉट द हेल इफेक्ट म्हणतात. म्हणूनच जर तुमच्याकडून एखादी चूक झाली, जर तुम्ही डाएट तोडले किंवा तुम्ही कामाला बसला नाही तर स्वतःला नावे ठेवणे थांबवा. अत्यंत शांतपणे स्वतःला माफ करा आणि म्हणा, मी एक माणूस आहे आणि माणसाकडून चुका होतात, पण आता मी पुन्हा नव्याने सुरुवात करणार आहे. स्वतःला माफ करणारा माणूसच स्वतःवर सर्वात जास्त कंट्रोल मिळवू शकतो. पाचवा आणि तुमच्या शरीराला त्वरित ताकद देणारा नियम, तुमची विल पॉवर ही मोबाईलच्या बॅटरीसारखी असते. लेखिका सांगतात की तुमची इच्छाशक्ती किंवा विल पॉवर ही एका मोबाईलच्या बॅटरीसारखी असते. सकाळी उठल्यावर ती 100% चार्ज असते, पण जसा दिवस पुढे जातो तुम्ही लोकांची बोलणी ऐकता तशी तुमची विल पॉवर कमी होत जाते आणि म्हणूनच रात्रीच्या वेळी आपण सर्वात जास्त चुका करतो किंवा फालतू वेळ वाया घालवतो. यावर उपाय काय आहे? तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण आणि सर्वात महत्त्वाची कामे सकाळीच पूर्ण करा. जेव्हा तुमची बॅटरी फुल असते तेव्हा स्वतःवर कंट्रोल ठेवणे सर्वात सोपे असते आणि तुमची ही विल पॉवरची बॅटरी पुन्हा चार्ज करण्याचा एकमेव मार्ग कोणता आहे? तो मार्ग म्हणजे रात्रीची अत्यंत शांत आणि दर्जेदार झोप. जो माणूस रात्री 8 तास शांत झोपतो त्याला दुसऱ्या दिवशी स्वतःवर कंट्रोल मिळवण्यासाठी कोणत्याही बाह्य मोटिवेशनची गरज भासत नाही. सहावा आणि सर्वात शक्तिशाली नियम, तुमच्या सभोवतालचे वातावरण डिझाईन करा. अनेक लोक विचारतात की सर, मला विल पॉवर का वापरता येत नाही? लेखिका सांगतात की ज्या माणसाला स्वतःवर कंट्रोल ठेवण्यासाठी खूप जास्त विल पॉवर वापरावी लागते तो माणूस वास्तवात खूप कच्चा आहे.
हुशार माणूस काय करतो? तो स्वतःला कंट्रोल करायच्या भानगडीतच पडत नाही. तो स्वतःचे वातावरणच असे बदलतो की त्याला चुकीची गोष्ट करण्याची संधीच मिळणार नाही. जर तुम्हाला मोबाईलचे व्यसन असेल तर मोबाईल दुसऱ्या खोलीत ठेवा. जर तुम्हाला जंक फूड खायची सवय असेल तर घरात जंक फूड आणणेच बंद करा. जर तुम्हाला अभ्यासाला बसायचे असेल तर तुमच्या टेबलावर फक्त पुस्तके ठेवा. स्वतःची इच्छाशक्ती वापरण्यापेक्षा स्वतःचे वातावरण अशा प्रकारे डिझाईन करा की तुम्हाला स्वतःवर कंट्रोल ठेवण्याची गरजच पडणार नाही. मित्रांनो, द विल पॉवर इन्स्टिंक्ट हे केवळ एक पुस्तक नाहीये, तर हा तुमच्या डोक्यातून तो खोटा आळस आणि फालतू व्यसने कायमची जाळून खाक करणारा एक अफाट आणि जादुई प्रवास आहे. या जगात जर तुम्हाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य हवे असेल तर सर्वात आधी तुम्हाला स्वतःच्या मेंदूवर कडक शिस्त आणि कंट्रोल आणावाच लागेल. जो माणूस स्वतःवर नियंत्रण ठेवत नाही, जग त्याच्यावर नियंत्रण ठेवायला सुरुवात करते. स्वतःच्या सवयींचे गुलाम बनून राहणे आज आणि याच क्षणी कायमचे थांबवा. या मास्टर क्लासमधील कोणता नियम तुम्हाला सर्वात जास्त आवडला आणि तुम्ही आजपासून स्वतःच्या कोणत्या चुकीच्या सवयीला कंट्रोल करणार आहात, हे मला खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच अत्यंत प्रेरणादायी, सकारात्मक आणि तुम्हाला आतून मानसिकदृष्ट्या बुलेटप्रूफ बनवणाऱ्या व्हिडिओजसाठी माइंडफुल पेजेस मराठीला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. स्वतःचे आयुष्य खऱ्या अर्थाने आणि पूर्ण आत्मविश्वासाने जगायला सुरुवात करा. तुमचे विचार सरळ ठेवा, शरीराची काळजी घ्या आणि तुमच्या मेंदूला आजपासून एका अजिंक्य योद्ध्यासारखे कंट्रोल करा. स्वतःची आणि स्वतःच्या मनाची खूप काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.